ईशान आडिवरेकर स्ट्राईकला असेल, नॉन स्ट्राईकला यश हळदणकर. या सामन्यासाठी पंच म्हणून काम पाहताना दिसतील प्रथमेश कावणकर, प्रशांत भूते, त्यानंतर लॉबी पंच विकास गोंडबरे, मयुरेश देवरुखकर यांचं नक्कीच कालपासून पाहिलं तर 0% योगदान या स्पर्धेला दिलं गेलंय मयुरेश देवरुखकर यांच्याकडून. स्ट्राईकला असेल, पंचांचा इशारा येतोय. प्रथमेश कावणकर पंच म्हणून वैयक्तिक पहिलं संघाकडून पहिलं षटक घेऊन येताना दिसेल. विशाल ज्याने आतापर्यंतच्या झालेल्या सामन्यामध्ये चांगली गोलंदाजी केली आणि इथे मात्र फुलटच चेंडू होता. इथे मात्र अतिरिक्त चेंडूने एक संघाचा श्री गणेश होताना दिसतोय. व्हाईटच्या स्वरूपामध्ये एक धाव येताना दिसते. पुन्हा एकदा सामना करेल ईशान आडिवरेकर कशा प्रकारे कुठेतरी, आणि इथे मात्र बॉक्स आउट स्वरूपामध्ये बाद होताना दिसेल. ईशान आडिवरेकर 0 या धावसंख्येवरती भोपळाही न फोडता तंबूच्या आसऱ्याला जाताना दिसेल. ईशान आडिवरेकर त्याची जागा घेण्यासाठी येताना दिसेल. आयुब कोतवडेकर वनडाऊनच्या भूमिकेमध्ये येताना दिसतोय. पहिल्या षटकाचा विचार केला तर पहिला चेंडू अतिरिक्त हाताळल्यानंतर दुसऱ्या चेंडूवरती इथे बॉक्स आउट स्वरूपामध्ये बाद होताना दिसला. इथे मात्र अतिरिक्त चेंडू, नो चेंडूचा इशारा येतो पंचांकडून. एका धावेची इथे भर होताना दिसतंय. एका धावेने संघाची धावसंख्या वाढताना दिसेल. 1-2 धावा. आतापर्यंतचा विचार केला तर चांगलं षटक हाताळलं गेलंय या स्पर्धेदरम्यान. आजच्या दिवसामध्ये विशाल याच्याकडून विशाल तिर्लोटकर याचा विचार केला तर बोलीमध्ये फक्त 500 पॉइंट वरती भेटला होता हा खेळाडू. तो खेळाडू कुठेतरी आपल्या संघाला अंतिम 4 संघांमध्ये सामील करून दिलंय आपल्या संघाला. चांगली गोलंदाजी. आता मात्र आयुब कोतवडेकर याच्या बॅटमधून 4 धावा येताना दिसत आहेत. स्वतःचं खातं उघडलं जाते 4 धावेने. पुन्हा एकदा सामना करेल विशालच्या गोलंदाजीवरती. पुन्हा एकदा यॉर्कर लाईन चेंडू टाकला गेला. चेंडू आता निर्धाव स्वरूपाचा. इथे मात्र मोईन काझी चेंडू फील्ड करताना दिसेल. पुन्हा एकदा सामना करेल विशालच्या गोलंदाजीवरती. ते मात्र मोठा फटका खेळला होता परंतु 2 धावा डिक्लेअर स्वरूपामध्ये जाताना दिसेल. 2 धावेने संघाची धावसंख्या वाढताना दिसेल. 8 धावा. पुन्हा एकदा सामना करेल आयुब कोतवडेकर. इथे मात्र चेंडू होता निर्धाव स्वरूपाचा. पहिले षटक प्रगतीपथावरती असताना अंतिम चेंडू आयुब कोतवडेकर साठी. ईशानचा विचार केला तर या स्पर्धेदरम्यान गेल्या वर्षी 5व्या पर्वामध्ये देखील शांत खेळ केली होती झुंजार जांभारी संघातून, आणि या वर्षी देखील SPL गाजवलं. त्यानंतर देखील GPL मध्ये शांत स्वरूपाची फलंदाजी केली. वैयक्तिक पहिलं संघाकडून दुसरं षटक घेऊन येताना दिसेल इथे मोईन काझी. स्ट्राईकला असेल यश हळदणकर. कशा प्रकारे सामोरा राहतोय बघायचा. निर्धाव स्वरूपाचा चेंडू येताना दिसतोय. पुन्हा एकदा सामना करेल. नो चेंडू, गोल्डन षटक आणि 4 धावा, एकूण 5 धावा. या चेंडूवरती बघितलं तर बोनस धावा स्वरूपामध्ये धावा गोळा करताना दिसला यश. पुन्हा एकदा उत्कृष्ट फटका खेळला 4 धावांसाठी. 2 चेंडूवरती 2 चौकार येताना दिसले तिथे यशच्या फलंदाजीमधून. पुन्हा एकदा सामना करेल मोहीनच्या गोलंदाजीवरती. पुन्हा एकदा शॉर्ट पिच चेंडू टाकला गेला. पुन्हा एकदा 4 धावा सलग. तिसऱ्या चेंडूवरती तिसरा चौकार येताना दिसतो. या 4 धावेने संघाची धावसंख्या वाढताना दिसेल 34 धावा. चांगली फलंदाजी केली जाते यश याच्याकडून, कारण या सामन्याचा विचार केला तर इथे पहिल्या क्रमांकावरती जाण्याचा नक्कीच प्रयत्न असेल इथे आदिष्टी बॉईज रत्नागिरी संघाला. या 2 धावेने संघाची धावसंख्या होताना दिसेल 38 धावा. पुन्हा एकदा नो चेंडू.
पुन्हा एकदा नो स्वरूपाचा चेंडू, इथे मात्र कार्पेट लाईन चेंडू खेळला गेलाय. 4 धावांसाठी जातो चेंडू. या 4 धावांनी संघाची धावसंख्या होताना दिसेल 48 धावा. एक बाद 48. चांगली फलंदाजी केली जाते यश याच्याकडून आणि इथे मात्र बोल्ड स्वरूपामध्ये बाद होताना दिसेल. यश लेग स्टिक उडवून गेलाय चेंडू आणि 5 धावा मायनस होताना दिसतील. धावसंख्या आले 2 षटकाखेरीस 43 धावा. धावा. 5 धावा मायनस केल्या जातात तिथे या चेंडूवरती. पंच पंच 2 षटकाखेरीस संघाची धावसंख्या होताना दिसेल 43 धावा. वैयक्तिक पहिलं संघाकडून तिसरं षटक घेऊन येताना दिसेल निखिल सारक. आयुब असेल स्ट्राईकला. वाईट चेंडू. पंच प्रथमेश कावणकर इथे डिक्लेअर करताना दिसतील. एका धावेने संघाची धावसंख्या वाढताना दिसेल 44 धावा. पुन्हा एकदा सामना करेल निखिलच्या गोलंदाजीवरती
पुन्हा एकदा वाईट चेंडू 22 रूपामध्ये 1 धाव अशा 2 धावा या चेंडूवरती. या 2 धावेने संघाची धावसंख्या वाढताना दिसेल. 46 धावा. 2 बाद 46. पुन्हा एकदा सामना करेल आयुब निखिलच्या गोलंदाजीवरती. आता मात्र निर्धाव स्वरूपाचा चेंडू येताना दिसतोय. एसटी मागे इथे चांगलं क्षेत्ररक्षण केलं जातंय. नो चेंडू. ते मात्र गोलंदाजाकडून अतिरिक्त चेंडू टाकला जातो. या 9 स्वरूपामध्ये संघाची धावसंख्या होते 47. आणि आता मात्र आयुबाईने चांगला फटका खेळलाय 4 धावांसाठी. या 4 धावेने संघाच्या अर्धशतक इथे फलकावरती लागतं. 51 धावा. 2 बाद 51. पुन्हा एकदा सामना करेल. तिसरं षटक चालू असताना पुन्हा एकदा 9 चेंडू आणि 1 धाव अशा 2 धावा. धावसंख्या 53 धावा. पुन्हा एकदा निखिलच्या गोलंदाजीवरती चांगला फटका खेळला गेला होता, परंतु स्वतःच्या फॉलोथ्रीमध्ये इथे क्षेत्ररक्षण करताना दिसेल निखिल. ते मात्र पुन्हा एकदा चांगला फटका. निर्धाव स्वरूपाचा चेंडू येताना दिसतोय. धावसंख्या कायम आहे 53 धावा. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. मात्र चांगला फटका खेळला गेलाय 4 धावांसाठी. तिसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होताना दिसेल 57 धावा. 2 बाद 57. मात्र प्रथम स्ट्राईक वरती येताना दिसेल इथे शादाब खले. MSC पडवे संघामधून खेळताना दिसतो कर्णधाराच्या भूमिकेमध्ये. या फलंदाजाचा विचार केला तर या मैदानावरती चंडिका मित्र मंडळ याने 2007 पासून नाईट टुर्नामेंट चालू केली होती. त्यामध्ये नक्कीच पहिल्या पर्वामध्ये विजेता चषकावरती नाव कोरलं गेलं होतं MSC पडवे संघाकडून या मैदानावरती. त्यापासून ओळख झाली शादाब खले आणि टिपू खले यांची आमच्या मंडळाकडून. बॅटिंग पॉवर प्ले असेल. 2 क्षेत्ररक्षण फक्त बाहेर असतील सर्कलच्या. धावसंख्या 57. 3 षटकाखेरीज पुन्हा एकदा सामना करेल वैयक्तिक पहिल्या संघाकडून. 4थं षटक घेऊन विशाल. चांगली गोलंदाजी केली या सर्व सामन्यांमध्ये. आता मात्र अतिरिक्त चेंडू टाकला जातो विशाल याच्याकडून. 1 धाव मिळते या चेंडूवरती. 1 धावेने संघाची धावसंख्या होते 58 धावा. पुन्हा एकदा सामना करेल विशालच्या गोलंदाजीवरती. आता मात्र निर्धाव स्वरूपाचा चेंडू येताना दिसतोय. मात्र पुन्हा एकदा वाईट चेंडू. 59 धावसंख्येपर्यंत मजल मारले गेले. 4थं षटक प्रगतीपथावरती असताना पुन्हा एकदा सामना करेल मात्र निर्धाव स्वरूपाचा चेंडू.
डेट चेंडू असेल या अगोदरचा 59 धावा. पुन्हा एकदा सामना करेल. धावसंख्या 59 धावा. शादाब कशा प्रकारे फलंदाजी करतो बघायचं. या सामन्याचा विचार केला तर जर का सुकाई स्पोर्ट नांदेड संघाने जर का इथे आदिष्ट बॉईज पराजित केलं तर नक्कीच तिसऱ्या किंवा चौथ्या क्रमांकावरती राहावं लागेल. तर मात्र निर्धाव स्वरूपाचा चेंडू येताना दिसतोय. पुन्हा एकदा सामना करेल. पुन्हा एकदा निर्धाव स्वरूपाचा चेंडू. सलग 2 चेंडू निर्धाव टाकले जात आहेत इथे. नक्कीच प्रेक्षकांमधून आवाज येताना दिसतोय. खास करून संदेश बाने. इथे मात्र चांगला फटका खेळला गेला. पॉवर प्ले षटकाचा पुरेपूर फायदा घेतला गेला या चेंडूवरती 4 धावांसाठी. या 4 धावेने संघाची धावसंख्या वाढताना दिसेल 64 धावा. 2 बाद 64. पुन्हा एकदा सामना करेल. विशालच्या गोलंदाजीवरती शादाब. ते मात्र निर्धाव स्वरूपाचा चेंडू येतोय. नाही इथे मात्र बोल्ड स्वरूपामध्ये फलंदाज बाद होताना दिसेल शादाब. 64 या धावसंख्येवरती तिसरा गडी तंबूच्या आसऱ्याला जाताना दिसेल शादाबच्या स्वरूपामध्ये. फलंदाज नाव दीप पावसकर. वैयक्तिक पहिलं संघाकडून अंतिम षटक घेऊन येताना दिसेल ते हर्ष माने. धावसंख्या झाली आतापर्यंत 3 गड्याच्या मोबदल्यामध्ये 64 धावा. पुन्हा एकदा सामना करेल. हर्ष गोलंदाजीवरती आयुब कोतवडेकर. नो चेंडूचा इथे फायदा उठवू शकला नाहीये. धावसंख्या आली 65 धावा. मात्र निर्धाव स्वरूपाचा चेंडू येताना दिसतोय हर्ष गोलंदाजीवरती. पुन्हा एकदा सामना करेल आयुब कोतवडेकर. ते मात्र निर्धाव स्वरूपाचा चेंडू. चांगलं क्षेत्ररक्षण केलं गेलंय निखिल सारंग यांच्याकडून. इथे मात्र 9 स्वरूपाचा चेंडू येताना दिसतो. एका धावेची भर पडते इथे. एका धावेने संघाची धावसंख्या वाढताना दिसेल 66 धावा. वाईट स्वरूपाचा चेंडू 67 धावा. अतिरिक्त चेंडू इथे हाताळले जात आहेत. पुन्हा एकदा सामना करेल. एक धाव 22 डिक्लर स्वरूपामध्ये. एका धावेने संघाची धावसंख्या वाढताना दिसेल इथे 67 धावा. अडुसष्ट आणि 4 धावा. 72 धावांपर्यंत मजल मारले गेले आतापर्यंत. अंतिम षटकातील काही चेंडू शिल्लक असतील. बहात्तर धावा मर्यादित 5 षटकांचा विचार केला तर आणि 73 धावांचं उद्दिष्ट असेल आदिष्टी बॉईज संघासमोर.
हॅलो. सत्तर धावांचा पाठलाग करायचा असताना सलामीची जोडी पाहायला मिळते आहे. निशांत कसबेकर आणि मोहीन पाहायला मिळतोय. नक्कीच तरी हा सामना आदिश टिबक संघाच्या दृष्टिकोनातून फार महत्वाचा असेल, कारण जर आपण टॉप केलं तर नक्कीच तरी आपल्याला 2 संधी मिळेल. ती जर आपण सामना जिंकला तर डायरेक्ट आपण फायनल साठी क्वालिफाय होऊ. जर सामना पराभूत झाला तर आपल्याला एक संधी मिळेल. त्यासाठी जर आपण टॉप 4 मध्ये जर एक किंवा दुसऱ्या नंबरला असू तर आपल्याला एक संधी असेल. त्या दृष्टिकोनातून आदिश टिबक संघासाठी हा सामना फार महत्वाचा असेल. सत्तर धावांचा आव्हानाचा पाठलाग करायचा असताना सलामीची जोडी पाहायला मिळते. स्ट्राईक हँडला डावखुरा फलंदाज मोहीन पाहायला मिळेल तर नॉन स्ट्राईक हँडला निशांत कसबेकर. तर पहिलं षटक घेऊन मॅन फ्रॉम राजापूर ईशान आडिवरेकर पाहायला मिळतील. एक वेगवान गोलंदाज, उलटा पुलटा गोलंदाजीची शैली. दरम्यान सामन्याच्या दुसऱ्या डावाला प्रारंभ होतोय. पहिलं षटक घेऊन ईशान आडिवरेकर पंचांच्या उजव्या साईडनी गोलंदाजी करेल. समोर डावखुरा फलंदाज मोहीन पाहायला मिळतोय. 30 चेंडू आणि 73 धावांचं आव्हान असताना पहिला चेंडू वेगवान चेंडू होता. टप्पा पडल्यानंतर यष्टीरक्षकाचा वेध घेतला, परंतु चेंडू काही इथे सापडत नाही. प्रत्येकीला आलेली एक धाव. या एका धावेने संघाच्या धावसंख्येचा श्रीगणेशा होतो इथे आदिश टिबक या संघाचा. पुन्हा एकदा राईट राऊंड विकेट. चांगला चेंडू, चांगला पंच पाहायला मिळतो आणि आलेल्या 4 धावा पाहायला मिळतात. या 4 धावेने आपला वैयक्तिक खातं इथे खोलताना पाहायला मिळतोय. तो मोहीन पाहायला मिळतोय. धावफलकावरती 5 धावा. पहिल्या षटकाचा खेळ प्रगतीपथावर असताना इथे मात्र चांगला चेंडू, चेंडू मात्र स्टंपला घासून गेला, परंतु बेल्स काही पडला नाही. त्यामुळे नक्कीच तरी मी म्हणेन इथे जीवदान मिळालं ते मोहीन याला. धावफलकावरती 6 धावा. पहिल्या षटकाचा खेळ चालू असताना ईशान पुढचा चेंडू, वेगवान गोलंदाजी, उलटा पुलटा गोलंदाजीची शैली. इथे मात्र खराब क्षेत्ररक्षण. जिथे कोणतीही धाव नव्हती तिथे मात्र 4 धावा बहाल केल्या गेल्या. इथे पाहायला मिळतं खराब क्षेत्ररक्षण इथे पाहायला मिळतंय. ते सुकाई स्पोर्ट नांदस देवरुख या संघाच्या क्षेत्ररक्षकाकडून आता मात्र एक धाव पाहायला मिळते. संघाची धावसंख्या दुहेरी आकड्यामध्ये चेंडू झाल्यात. एका षटकाचा खेळ अजून, एका चेंडूचा खेळ अजूनही बाकी आहे. पहिल्या षटकातील धावफलकावरती 11 धावा. पुढचा चेंडू, चांगला चेंडू होता, त्याला सीमारेषा पार. 4 धावा दरम्यान पहिल्या षटकाचा खेळ इथे समाप्त होतोय. पहिल्या षटकात धावफलकावरती 15 धावा. बिनगडी बाद 15 धावा. दुसरं षटक असेल गोल्डन षटक असेल. या षटकामध्ये जेवढ्या धावा येतील तेवढ्या धावा डबल होतील, परंतु जर विकेट गेली तर 5 धावा मात्र मायनस होतील. पाहूयात दुसऱ्या षटकासाठी इथे यश वरती विश्वास दाखवला जातो. यश हळदणकर समोर असेल तो निशांत कसबेकर. अगदी पहिलं सांगून दुसरं षटक घेऊन इथे यश पाहायला मिळतं. पहिल्या षटकाखेर 15 धावा धावफलकावरती आहेत. बिनगडीबाद 15. पहिला चेंडू आणि 4 धावा. या 4 धावा नाहीत तर 8 धावा आहेत. पुन्हा एकदा यश पुढचा चेंडू,
नो चेंडू, एकूण 2 धावा या चेंडूवरती मिळतील. पुन्हा एकदा यश पुढचा चेंडू. मात्र इथे चांगला चेंडू पाहायला मिळाला. निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा पुढचा चेंडू असेल, बॅकफुटला जाऊन पंच करण्याचा प्रयत्न पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची सांगता होत असताना इथे मात्र अचूक टप्प्यावरती गोलंदाजी पाहायला मिळते ती यश हळदणकर याच्या माध्यमातून. पुढचा चेंडू पुन्हा एकदा बॅकफुट पंच पाहायला मिळतोय एका धावेसाठी. पुन्हा एकदा यश पुढचा चेंडू असेल. मात्र इथे नो चेंडू दंडित केला जात आहे. +1 अशा एकूण 2 धावा, टोटल 4 धावा मिळतील या चेंडूवरती. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या होते ती 31 धावा. दुसऱ्या षटकाचा खेळ इथे सुरू असताना 31 धावा धावफलकावरती आहेत. 73 धावांचा पाठलाग करायचा असताना आता मात्र बॅकफुट पंच पाहायला मिळतोय. 4 धावा प्लस बोनस 4 अशा एकूण 8 धावा. पुढचा चेंडू पुन्हा एकदा 4 धावा, 4+4 एकूण 8 धावा या चेंडूवरती. धावफलकावरती धावसंख्या होते ती 47 धावा. षटक संपतय. धावफलकावरती 47 धावा. त्र्याहत्तर धावा, 73. दोन षटका अखेर 47 धावा. विजयासाठी आवश्यकता असेल ती 18 चेंडू 26 धावा. पहिल्या चेंडूवरती ईशानने इथे बाद केलाय ते मोईन याला. नवीन फलंदाज वनडावच्या स्वरूपात निखिल सारंग पाहायला मिळतोय. 47 धावसंख्येवरती पहिला गडी बाद झालाय. 73 धावांचा पाठलाग करायचा. आता मात्र विजयाचं समीकरण असेल ते 17 चेंडू आणि 26 धावांची आवश्यकता असेल. ईशान पुढचा चेंडू निखिल सारंग साठी. या 2 धावा पाहायला मिळतात या चेंडूवरती. धावफलकावरती 49 धावा, एक गडीबाद 49. विजयाचं समीकरण बदलते 16 चेंडू आणि 24 धावा. समीकरण विजयासाठी. पुढचा चेंडू ईशान. पुन्हा एकदा 2 धावा पाहायला मिळतात. दरम्यान संघाचं अर्धशतक फलकावरती लागतंय. धावफलकावरती 51 धावा. पुढचा चेंडू. आता मात्र निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. चांगली गोलंदाजी आता मात्र पाहायला मिळते ती ईशान याच्याकडून. एक वेगवान गोलंदाज आहे. अचूक टप्प्यावरती गोलंदाजी. पुढचा चेंडू. आता मात्र 4 धावा पाहायला मिळत आहेत. धावसंख्या होते ती अब तक 56. एक गडीबाद 56 धावा. विजयासाठी आवश्यकता 13 चेंडू 17 धावा. पुढचा चेंडू. वाईट चेंडू पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा वाईट चेंडू. लागोपाठचा दुसरा वाईट चेंडू पाहायला मिळतोय इथे ईशान कडून. पुढचा चेंडू. निर्धाव चेंडू पाहायला मिळतो. दरम्यान षटकाची सांगता होते. 3 षटक संपतायत. 3 षटका अखेर धावफलकावरती धावा आहेत त्या 59 धावा. विजयाचं समीकरण 12 चेंडू 14 धावा.
मयुरेश देवरुखकर, नवीन गोलंदाज शादाब खाले विजयासाठी 12 चेंडू 14 धावा. पहिला चेंडू निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय समोर निशांत कसबेकर. पुढचा चेंडू शादाबचा, ते आता मात्र बाद होतोय तो निशांत कसबेकर. विजयाचं समीकरण 10 चेंडू 14 धावा. नवीन फलंदाज हर्ष माने. विजयाचं समीकरण असेल ते 10 चेंडू 14 धावा. पुढचा चेंडू लागोपाठचे 2 चेंडू निर्धावाले. त्यानंतर पुढचा चेंडू ते मात्र एका धावेसाठी पाहायला मिळतोय. समीकरण बदलतंय. 9 चेंडू 13 धावा. पुढचा चेंडू शादाबचा हरसाठी. आता मात्र कुठेतरी दिशाहीन गोलंदाजी पाहायला मिळते. दंडित केलं जातंय गोलंदाजाला. एक अवांतर धाव संघाच्या धावसंख्येत जोडली जाईल. समीकरण येऊन टेपलंय ते 9 चेंडू 12 धावा. पुन्हा एकदा वाईट चेंडू पाहायला मिळतोय. तर मात्र कुठेतरी आपली लाईन लेंथ विसरलेला दिसतोय, कारण प्राथमिक 3 चेंडू अचूक टप्प्यावरती टाकले होते. चेंडू तर मात्र निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. समीकरण टेपलंय ते 8 चेंडू 11 धावा. पुढचा चेंडू तर मात्र 2 धावा पाहायला मिळतात या चेंडूवरती. धावा झाल्यात त्या 64. 2 गडी बाद 64 अशी धावसंख्या. विजयासाठी 7 चेंडू 9 धावा. पुढचा चेंडू शादाबचा बॅकफुटला जाऊन पंच पाहायला मिळतो आणि या 2 धावा. दरम्यान निर्धारित 4 षटकांचा खेळ समाप्त होतो. 4 षटका अखेर धावफलकावरती 66 धावा. विजयासाठी 6 चेंडू 7 धावा. 6 चेंडू 7 धावा. सहा चेंडू 7 धावांची गरज असताना हरेश चाके समोर निखिल सारंग पहिल्या चेंडूवरती ते 2 धावा पाहायला मिळतात. आता मात्र समीकरण बदलते. समीकरण असेल 5 चेंडू 5 धावा. पुढचा चेंडू वाईट चेंडू. विजयासाठी आवश्यकता असेल ती 4 धावांची. 5 चेंडू 4 धावा. पुढचा चेंडू वाईट चेंडू. आता मात्र 3 धावांची आवश्यकता असेल राहिलेल्या 5 चेंडूंमध्ये. पुढचा चेंडू ना एकदा बॅकफुट पण 4 धावा. इथे विजयी होतोय तो आदिष्टी बॉय संघ. आपल्या साखळी फेरी सामन्यातील 4 सामने इथे जिंकलेत ते आदिष्टी बॉय संघाने. विजयी संघाचे अभिनंदन.
त्याचबद्दल सुकाई स्पोर्ट्स नांदज देवरुख संघाचे सुद्धा आभार असतील या स्पर्धेत सहभाग घेतल्याबद्दल. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा असतील. धन्यवाद. या सामन्याचा सामनावीर ठरतोय तो